अच्छा यहाँ से लोगों को तो रोज का व्यू मिलता रहेगा भवन का। हाँ। और वो भी ऐसा हाइट पे ना, ये पहाड़ के ऊपर। हाँ। उम्मेद भवन पैलेस पे अभी भी रहते वो शायद से रिसोर्ट भी है ना अभी रहते ना एक सेक्शन में राजा खुद रहते हैं। अच्छा जो आप म्यूजियम देखे जा रहे हैं वो एक छोटा सा 2 रूम का 3 रूम का है। बाकी पूरा होटल है ताज ग्रुप है रतन टाटा के पास में ही है। अच्छा अच्छा टाटा ग्रुप रामबाग पैलेस उम्मेद भवन पैलेस और लेक पैलेस उदयपुर प्रॉपर्टी रॉयल फैमिली की ताज ग्रुप के अंदर है। ओके ये इस तरफ से एंट्री है क्या इसकी? पूरा आर्मी एरिया है ये आर्मी एरिया है पूरा। अच्छा जमीन पे राजा की थी उसको उस टाइम डोनेट दी थी आर्मी को। ओके ये पूरा आर्मी एरिया है। अच्छा अच्छा हां एयर फोर्स आर्मी दिख रहा है सब तरफ। सप्लाई डेपो बेसिकली कैंटीन ये डिपो चल रहा है। ये दो साइड में आर्मी है 500-700 मीटर उसके बाद फिर उनकी प्रॉपर्टी चालू हो जाएगी। वाओ क्या कि इन्होंने सोचा अगर वो प्रॉपर्टी नहीं बनाते ना तो आर्मी कब्जा कर लेती थी। हाँ। इन्होंने कहा आर्मी वाला कब्जा कर लेंगे सोचा पर पूरा इसका कंस्ट्रक्शन करके इससे लग रहा तो लेफ्ट साइड में तो कमर्शियल एरिया बनाया। हाँ। बड़ी बड़ी दुकानें वगैरह। अच्छा अच्छा बड़े बड़े कन्वेंसिंग। अच्छा मतलब यहाँ पे पैलेस के अलावा दूसरा भी चीजें है मतलब लोग रहते हैं यहाँ पे। हाँ अच्छा क्योंकि ये तो मुझे सामने अपार्टमेंट जैसे चीजें दिख रही है। ये जो अपार्टमेंट है ना ये कमर्शियल में है। अच्छा ये कमर्शियल अपार्टमेंट ये कमर्शियल राइट में अगर आप आएगा ना सर्किल से अपन राइट के अंदर ये पूरा रेजिडेंस एरिया है। अच्छा हाँ इसमें से दुकानें वगैरह सेलिंग के हिसाब से है किराए के हिसाब से भी है सेल के हिसाब से भी है और अंदर 2-3 कन्वेंसिंग हॉल है जब बड़ी बड़ी मीटिंग वगैरह होती ना। बट ये सारा प्रॉपर्टी उम्मेद भवन का ही है। सारा उम्मेद भवन का ही राजा का ही है। अच्छा अच्छा सारा प्रॉपर्टी। ओ ये तो बहुत बड़ा है। हाँ हाँ बड़ा है इधर भी बड़ा इधर है बंगलो सही रहेगा ये राइट साइड में एक बंगलो जैसा है। बंगलो बड़े बड़े सब बड़े बड़े बंगला है अगर आप ऊपर से देखेंगे ना। अच्छा वो आप जो बोल रहे थे करोड़ों प्रॉपर्टी वाले ये 8 करोड़ 10 करोड़ 8 करोड़ 10 से नीचे कोई है ही नहीं है। प्लॉट भी बड़े बड़े हैं छोटे प्लॉट नहीं है सब डबल स्टोरी के हैं। ओके ओके सिंगल स्टोरी का कोई बंगला नहीं आप देखो आप सब पत्थर के बने हुए हैं। सही है ये तो। ओहो क्या मस्त है ये देखो आप बंगले शानदार शानदार बंगले बने हैं बहुत ही बढ़िया और मकान से बेच देते हैं साल में बहुत ही बढ़िया पर महंगा भी बहुत है सर। हाँ तो महंगा तो ये सामने एयरपोर्ट आ गया। हाँ ये पूरा एरिया एयरफोर्स का है पूरा एयरपोर्ट का। अच्छा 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 ये देखिए आप बंगला पैलेस देखो आप। ओहो हो पैलेस इज हियर यू एकदम लगता है ताजमहल की तरह लगता है। हाँ बहुत ही सुंदर ताजमहल है। इसमें भी अंदर भी काफी एक्टिविटी खूब है। हाँ अंदर भी रहे इच्छा नहीं करता जाहिर सी बात है इतना बड़ा प्रॉपर्टी इतना बड़ा एरिया लोग और उसको देखने के लिए आ रहे तो आम्ही जिथे आता आलो आहेत की नाही ते परत जोधपूर म्हणलं की पॅलेसच पॅलेस येतो इकडे तिकडे सगळीकडे इकडे तिकडे सगळीकडे तर हे पॅलेस एका टेकडीवरती आहे आणि इथून पूर्ण जोधपूर दिसतं हे बघा दिसतंय का त्याच्यामध्ये आता हे उमेद भवन पॅलेस म्हणून आहे जिथे आत्ताही राजा राहतो पार्ट रिसॉर्ट पार्ट पॅलेस ते एक आता अजून एक जबरदस्त गोष्ट आहे या पॅलेसमध्ये म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट त्या पॅलेसमध्ये हे बघा पॅलेस आ हा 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 एकदम फुल राजवाडे त्याच्यामध्ये आता आम्ही जिथे चाललो आहोत ते आहे दिसते का विंटेज कार डिस्प्ले ओ माय गॉड विंटेज कार बघूया कोणते कोणते गाड्या आहेत सही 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 रोल्स रॉयस फॅन्टम 1 जास्त करून मला ते रोल्स रॉयस वरच गाड्या दिसत आहेत हे रोल्स रॉयस फॅन्टम 2 which is completely blue in color हे जास्त करून ना ब्रिटिशच्या टाइम मधले आहेत। आता दुसरी कोणती गाडी आहे पॅकार्ड पॅकार्ड इज नाव मोर ऑफ 1948 म्हणजे आफ्टर ब्रिटिशची गाडी आहे त्याचं तू हे बघितलंस का समोरचं बघ अमेझिंग अमेझिंग विंटेज गाड्या आहेत चुकून जर आपल्याला हे मला वाटतं ही असणार आहे कॅडिलॅक दिस वन इज द कॅडिलॅक
कॅडिलॅक वर्जन अगेन 1947 बघ याचं लोगो किती फरक पडलाय बघ लोगो मध्ये दिस वॉज 1947 दॅट इज ऑल्सो 1947 पण लुक ॲट द लोगो त्याचा लोगो This is the one. Pure land. हे इथे त्यांनी सगळे असे त्यांचे विंटेज कारचं कलेक्शन ठेवलं आहे आणि इथे आहे ते पॅलेस. लुक ॲट दिस ब्युटिफुल पॅलेस. आ हा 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 म्हणजे विचार करा तुम्ही काय प्रॉपर्टी आहे यार. वाढ प्रॉपर्टी ढाना ढा पॅलेसच्या मध्ये आलो जाता आम्ही. व्हॉट अ ब्युटी. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच म्हणजे खूपच सुंदर आहे. हे बघा पॅसेज एरिया असा आणि या पॅसेज एरियामध्ये गेल्यानंतर त्यांनी या हॉलवेला म्युझियममध्ये कन्वर्ट केलं बेसिकली. तर हे जे हॉलवे आहे हे बघा मागे पेंटिंग आहे, सिम्फनीची म्युझिक लावून ठेवली आहे त्यांनी आणि इकडे पण मागच्या साईडला एक पेंटिंग आहे आणि हे बघा इथे बनवलं एक ब्युटिफुल मिनी स्ट्रक्चर ऑफ दिस उमेद भवन पॅलेस. यांनी त्याची हिस्ट्री पण ठेवली आहे बघा इथे कन्स्ट्रक्शन कसं झालं या पॅलेस. हे बघा म्हणजे अक्षरशः आपले जसे कन्स्ट्रक्शन होतात की नाही त्याच टाईप मध्ये राजा लोकांचे कारभार कमी नाहीत बाबा. या ही साईड जी आहे ना ही वाली ती प्रॉपर्टी हे अजून प्रायव्हेट ठेवलेली आहे मेन राजाच्या एंट्रन्स साठी. आपण आता कुठे हा ते बघायला लागेल आपल्याला तसे बर्ड्स आहेत का इकडे ना. उमेद भवन पॅलेस जोधपूर हे बघा ज्वेलरी घ्या आता हे लग इथे सगळं म्युझियम ठेवलेलं आहे आणि मग इथून हे बघा म्हणजे हे जे असे ओपन पॅसेज एरिया जे आहेत ना भयानक दिसतात. हा काय म्हणले तू कोणी ओळखीचं दिसते का मला कमलासनसारखं दिसतंय कोणतरी. आमचं कसं आहे माहिती म्युझियम बघता बघता आम्हाला जेवढे व्हिडिओज भेटले की नाही तेवढे आम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ करतो. दिस इज अगेन अ ब्युटिफुल हे बघा ओरिएंटल रूम कन्झर्वेशन ऑफ रामायण म्युझियम. आता ज्या जागेवरती आलं तिथे सगळे अँटिक पीस अँटिक हे आहेत हे सगळे वॉचेस. हे अरे हे म्युझिक हे वाटते बॅकग्राऊंडला म्युझिक वाजते ते ब्रेल आहे की नाही ब्रेल आहे ते सगळं मागे म्हणजे काही घंटा घंटा सारखं असेल एवढं. हां म्हणजे नाही हां तसं नाही हे बघ ना वन इज ते गाण्याचे नाव लिहिले वरती 12 पीसेस आहेत तर जे सिलेक्ट केलं की नाही ते जसं त्याच्यावर टिंब टिंब आहेत ना तसं ते खालचं जे ब्रश आहे की नाही ते ब्रश लागतं आणि आवाज येतो टिंग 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 असं.
ही तेव्हापासून फक्त दरवाजे उघडायचा प्रयत्न करते. हिला माहित नाही काय भेटणार आहे आणि काय नाही. तेव्हापासून नुसते दरवाजे उघडते आणि कुठलीही पेटी दिसली की उघडायची, पेटी दिसली की उघडायची. काय माहिती सोनं भेटणार आहे काय भेटणार आहे. हो अँड दॅट्स हाऊ वी फिनिश्ड उमेद भवन पॅलेस. एकदम ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ना, मला वाटते ती हे बघ ती वाली बघ दिसते का तिकडे लोक येतात बघ, ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. आणि तिकडे मला वाटते राजाची एंट्री आहे त्या साईडने. काय एंट्री आहे, वा फुल रेड कार्पेट एंट्री ठेवली राजासाठी. माझं घर होतं माहिती का? तुझं घर होतं कुठे? हो का? पप्पा ऐकायले का? ब्युटिफुल प्लेस अगेन वन्स अगेन. मी तेव्हापासून नुसतं ब्युटिफुल प्लेसच म्हणायला लागलो, दुसरं काय सुचतच नाही आहे. तुला काय सुचतं? अरे नाही उघडत रे दरवाजे, काउंट ट्राय करते तू. हां इथून इथून दो कुल्फी दो. हिंदी इज अ व्हेरी फनी लँग्वेज. दोन कुल्फी द्या, दो कुल्फी दो. आज फुल डे फिरून आलोत. अवतार नाही का? अवतार बघा अवतार आमचा. आज फुल डे फिरून आलोत उमेद भवन पॅलेस, जोधपूर पॅलेस, इकडे तिकडे सगळं फिरून आलोत. बॅक टू हॉटेल, बॅक टू रिसॉर्ट. संध्याकाळची मस्त 6 वाजले तसे हे की नाही हे बघा. आ हा एक नंबर बरं छान. आता जाऊ रिसॉर्टमध्ये.